सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67। हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि विधानसभा अध्यक्ष यांच्यात वाद पेटल्याचं पाहायला मिळालं। त्यानंतर विधानसभा अध्यक्ष थेट उठून उभे राहिले। पाहुयात नेमका कशावरून हा वाद पेटलाय, नेमकं काय घडलंय। हाऊसवर सांगितलेलं आहे की अशा तऱ्हेचा कुठलाही दंड ठोठवलेला नाही। कारणे दाखवा नोटीस दिले की तुम्हाला दंड का ठोठवण्यात येऊ नये आणि त्याच्यावर त्यांनी जे सर्टिफिकेट सादर केलं त्याच्यामुळे पुन्हा 2 इन्स्टिट्यूटकडे हे पाठवलेलं आहे। 2 इन्स्टिट्यूटचा अहवाल आलेला नाही। अहवाल आल्यानंतर आवश्यक ती कारवाई आम्ही करू। चला आता पुढे आपण या लक्षवेधी संदर्भात एक बैठक आजपासून 15 दिवसात घेण्यात यावी। या बैठकीत पर्यावरण तज्ञ, स्थानिक लोकप्रतिनिधी व चर्चेत भाग घेतलेले सन्माननीय सदस्य यास बोलण्यात यावे। या तसेच प्रयोगशाळांचा अहवाल बैठकीपूर्वी प्राप्त करून सदर बैठकीत चर्चा करावी। लक्षवेधी क्रमांक सभापती महोदय, मी आपल्याला विनंती करतो की अशा तऱ्हेने आपण रिपोर्ट आल्याशिवाय रिपोर्ट आल्यानंतर सभापती अध्यक्ष महोदय माझं काही ऑब्जेक्शन नाही। आपण शेवटी रिपोर्ट असताना मी जे रिपोर्ट आल्याशिवाय अशी कुठलीही कारवाई करता येणार नाही। मंत्री महोदय, शासनाने हे मान्य केलेलं नाही। आम्ही मीटिंग घेऊ अध्यक्ष महोदय, एक चुकीची परंपरा सांगितलेलं आहे मी बोलतो ना, मला संरक्षण द्या। बोला, मला संरक्षण द्या। बोला। अशा तऱ्हेचा निर्णय ह्या सभागृहामध्ये कधीही झालेला नाही रिपोर्ट आल्याशिवाय, आणि रिपोर्ट आला आम्ही निश्चितपणे मीटिंग घेऊ, परंतु अशा रीतीचं स्पेसिफिक वाचवून देणं कधीही असं झालेलं नाही या मंत्री महोदय। या सभागृहामध्ये असं कधीही झालेलं नाही। हे काय, मला कोणाचं प्रोटेक्शन देण्याचा काही प्रश्न नाही, परंतु बाहेरून चिठी येते आणि ती चिठी अध्यक्ष महाराज वाचून दाखवतात, हे सभागृहामध्ये कधीही घडलेलं नाहीये। प्रयोगशाळांचा अहवाल आल्यास आपण बसा, मी उभा आहे ना, आता मी उभा आहे, आम्ही उभे आहोत। या ठिकाणी आम्ही सांगितलंय की प्रयोगशाळांचा अहवाल आल्यानंतरच ती बैठक घ्यायची आहे। मंत्री महोदय, आपण नीट उत्तर ऐकलेलं नाही। अहवाल आल्यानंतरचा विषय आहे आणि संबंधित सन्माननीय सभागृहातील सदस्यांच्या ज्या तीव्र भावना आहेत त्या तीव्र भावना ऐकून घेऊन अशा पद्धतीने सांगितले, कुणाच्या चिठ्ठ्याचं नाही। इथल्या या पीठासन अधिकारी आणि इथल्या सर्व या व्यवस्थेप्रमाणे जे इथे निर्णय घ्यायचे असतात त्याच्या नियमाला धरून आपण मी रुलिंग दिलेलं आहे। आपण हेतुआरोप करू नये। आदर आहे, परंतु खालून चिठ्ठी येते आणि ही चिठ्ठी वाचून दाखवलेली आहे असं या सभागृहाच्या इतिहासामध्ये, मी सुद्धा मंत्री आहे, 5 वर्ष मी उत्तरं दिलेली आहे सभागृहामध्ये। आम्ही खालून चिठ्ठी येते आणि ही चिठ्ठी सभागृहाचे अध्यक्ष वाचून दाखवतात, असं कधीही रेकॉर्डवर आलेलं या ठिकाणी आपला सुद्धा रेकॉर्डिंग सुरू आहे, त्याच्यामुळे मला सांगायचं आहे आपण करू नये। या ठिकाणी या सभागृहाच्या प्रथा परंपरेप्रमाणेच इथे कामकाज चालत आहे। मंत्री महोदयांचा काय गैरसमज झालाय, आक्षेपार्ह कामकाज या ठिकाणी वगळून टाकण्यात यावं। मी जे रुलिंग दिलं आहे त्याप्रमाणे सदरच्या या लक्षवेधी संदर्भात बैठक 15 दिवसामध्ये प्रयोगशाळांचा अहवाल आल्यानंतर संबंधित लक्षवेधीचे जे विधानसभा सदस्य आहेत ते, लोकप्रतिनिधी, पर्यावरण तज्ञ यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घ्यायची असं मी सांगितलेलं आहे। सदरची चिठ्ठीचा काही विषय नाही, या ठिकाणी अहवाल आल्यानंतरचा विषय आहे आणि चिठ्ठ्या वगैरे हे जे काही शब्द आहेत हे पटलावरनं काढून टाकण्यात यावेत। लक्षवेधी क्रमांक 6। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।